मी नेहा मुथियान आपल्या सर्वांचं आजच्या चॅट सेशनमध्ये स्वागत करते. आज आपल्याबरोबर गप्पा मारायला आल्या आहेत पुण्यातल्या नामवंत कथक नृत्यांगना ऋजुता सोमण. ऋजुता सोमण ह्या पंडिता रोहिणी भाटे यांच्या शिष्या. त्यांनी लय आणि ताल ह्याचं शिक्षण तालयोगी पंडित सुरेश तळवळकर यांच्याकडनं घेतलं आहे आणि सध्या त्या पंडित राजेंद्र गंगाणी यांच्याकडून जयपूर घराण्याच्या अतिशय इंट्रिकसीज म्हणू आपण अशा एक्सप्लोअर करायचं त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेत आहेत. ह्याच्याच बरोबर ऋजुता सोमण कल्चरल अकॅडमी ह्याच्या त्या फाउंडर आणि डिरेक्टर आहेत. ईशान्य आर्ट अँड कल्चर क्लब ह्याच्या त्या क्युरेटर आहेत आणि ऋत्विक फाउंडेशन ह्याच्या क्रिएटिव्ह ॲडवायझर आहेत. ICCR एस्टॅब्लिश्ड आर्टिस्ट कॅटेगरीमध्ये त्या पॅनल्ड आर्टिस्ट आहेत आणि इंडिया आणि भारत आणि भारताबाहेर यांनी त्यांनी अनेक परफॉर्मन्सेस सोलो आणि ग्रुप असे दिलेले आहेत. मराठी फिल्म्स बयो आणि माय बाप ह्याच्यामध्ये त्यांनी कोरिओग्राफी केली असून क्लासिकल फील्डमध्ये सुद्धा त्यांनी अनेक कोरिओग्राफीज केल्या आहेत, ज्याच्यामध्ये राजहंस याचा उल्लेख करणं मला अतिशय आवडेल. सो वेलकम ऋजुताताई. नमस्ते. नमस्ते. आपण तुझ्या बालपणापासून सुरू करूया की तुला डान्सची आवड कशी लागली आणि तू डायरेक्ट रोहिणीताईंकडेच शिकायला सुरुवात केलीस का आधी कोणाकडे शिकत होतीस आणि मग ती जर्नी कशी होती तुझी? ओके. मी खरं माझ्या वयाच्या 4.5 वर्षाची होते तेव्हापासून शिकायला सुरुवात केली आणि अर्थात एवढ्या लहान वयात आपल्याला कळत नाही आपली आवड आपल्याला आवडत आहे का नाही. तर माझ्या आईला मुख्य खूप आवड होती कारण त्या काळी त्यांना असं खूप एनकरेजमेंट नव्हती की डान्स शिकणं, किंवा तिला खूप आवड होती आणि ती क्लासिकल सिंगर आहे ॲक्च्युली आणि तिने गाणं शिकलंय, पण तिला डान्समध्ये जास्त इंटरेस्ट होता. तर तिने तिची आवड माझ्यावरती अर्थातच तिने त्याची सुरुवात माझ्यापासून केली. तर मला तिने आमच्याकडे ॲक्च्युली आम्ही पुण्यात हडपसरला राहायचो आणि तिथे एक सर कुंडूर सर म्हणून मला एवढंच नाव आठवत आहे आणि ते सायकलवरून यायचे तिथे शिकवायला. आणि मग त्यांनी पहिल्यांदा म्हणजे मी एकटीच होते शिकायला आणि मग हळूहळू मी शिकते. माझ्याच घरी अजून आमच्या सोसायटीतल्या 2-4 मुली वगैरे अशा पण शिकायला यायला लागल्या होत्या आणि मला खरंच काही कळत नव्हतं. मी फक्त ते शिकवतील ते शिकवत होते आणि एक दिवस मी एकटेच होते आणि बाकी मुली आल्या नाहीत म्हणून मग मी म्हणाले की आई मी पण नाही करत क्लास. तर मग आईनी आयुष्यात मला कधी मारलं नाही, रागावलं नाही, कधी कशाचीही जबरदस्ती केली नाही कुठल्याही गोष्टीची, पण तेव्हा मात्र माझ्या पायावर तिने पट्टी मारली होती चांगलीच की हे बरोबर नाही, ते लांबनं आलेले आहेत शिकायला आणि तू क्लास केलाच पाहिजे. तेवढं एकदा तिने मला रागावून फक्त आयुष्यात एकदा मारलं होतं आणि त्याच्यानंतर मी कधी थांबले नाही नाचायची. आणि तर ते काही नंतर ते येईन असे झाले आणि मग त्याच्यानंतर माझ्या बाबांनी तेव्हा रोहिणीताईंचा क्लास तेव्हा सुरू झाला होता, नृत्य भारती एस्टॅब्लिश झालं होतं आणि माझे बाबा खूप आवडीने आई बाबा त्यांचे कार्यक्रम बघायला जायचे पुण्यातले. मला खरंच काही तेव्हा काहीच कळत नव्हतं, मी खूप लहान होते आणि आत्ताचं जनरेशन जसं खूप ब्राईट आहे आणि त्यांना आत्तापासूनच ते सगळं इन्साइट्स असतात आणि बघतात आवडीने, तसं मला खरंच तेव्हा मला असं वाटतं की मला काही समज नव्हती. मी फक्त त्यांच्याबरोबर जायचे आणि मला त्यांनी नृत्य भारतीमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतली आणि तेव्हापासून माझा नृत्य भारतीमध्ये शिकण्याचा प्रवास सुरू झाला. आणि तेव्हा मी मुमवी शाळेमध्ये होते तर मी बसनी पूर्ण प्रवास करायचे एकटी आणि शाळेतनं परस्पर मी क्लासमध्ये जायचं संध्याकाळी चालत टिळक रोडवरनं डेक्कनला. आणि मग माझे बाबा ऑफिसमधनं येताना मला तिथनं घेऊन मग हडपसरला आम्ही यायचो. तर असा माझा अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 9वी-10वीपर्यंत असाच प्रवास होता. आणि सुरुवातीला नृत्य भारतीच्या प्रथेप्रमाणे आणि ऑब्व्हियसली आपल्याकडे ती तशी आहे की आधी काही बेसिक तुम्हाला
पहिल्यांदा तायांकडनं शिकायला लागतं, सिनियर तायांकडनं. तर तसं मी रोशनताई, रोशन दाते, खूप नामवंत सगळ्या आता गुरु आहेत, तर रोशन दाते, सुनीता पुरोहित त्यांच्याकडे माझं शिक्षण पहिल्यांदा सुरू झालं. मी त्यांच्याकडे सगळं बेसिक्स त्यांच्याकडे माझं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी शरदिनी ताईंकडे शिकले. त्यांच्याकडे तर आमचं एक 4-5 वर्ष चांगलंच त्यांनी ताऊन सुलाखून त्यांच्याकडे अभिनय आणि हे इतकं सुंदर शिकायला मिळालं. आणि त्याच्यानंतर मी जवळजवळ एक 7वी 8वीत वगैरे असताना मी बेबीताईंकडे प्रत्यक्ष शिकायला सुरुवात केली. तेव्हा आम्ही अशा 9 जणी एकत्र त्यांच्याकडे असायचो. आणि तेव्हा फक्त मी संध्याकाळीच आठवड्यातनं 2 दिवस त्यांच्याकडे संध्याकाळी जायचे, माझ्या शाळेतल्या रुटीनमधनं त्यांचे जे काही वार होते. आणि मग कॉलेजमध्ये जेव्हा आले तेव्हा मी थोडीशी जवळ राहायला आले सहकारनगरला. आणि मग तेव्हा त्यांच्याकडे कॉलेजमध्ये आल्यावर मात्र त्या बोलवतील तेव्हा असंच, म्हणजे आम्ही खूप वेळा काय म्हणतो आपण मराठीत मध्ये पडी कसायचो क्लासवर, ते जेव्हा बोलवतील तेव्हा किंवा काहीही प्रॅक्टिसेस त्यांच्या रिहर्सल्स चालायच्या तेव्हाही आम्ही बघायला जायचो. म्हणजे नुसतंच शिकायला असं नाही तर खूप बघितलं त्यांचं, कोणाच्याही रिहर्सल्स, कोणा कार्यक्रमांच्या रिहर्सल्स असायच्या तर ते अशाच आम्ही बघायला तिथे जायचो आणि शिकायला. ऑब्व्हियसली मग हळूहळू पर्सनली त्यांच्याकडे सकाळ संध्याकाळ त्या बोलवतील तेव्हा जायला लागलो. आणि कॉलेज वगैरे सुद्धा मी बंक करायचे, तेव्हा असं खूप 75% उपस्थिती वगैरे आता जशी हवी असते तशी नव्हती आणि तितकं फ्रीडम होतं. आणि मी सकाळी एरोबिक्सची बॅच पण घ्यायचे आणि तिथनं मग मी परस्पर क्लासला जायचे, मग रियाज आणि मग परत संध्याकाळचा क्लास, असं मग अनेक वर्ष ते रुटीन सुरूच राहिलं. तर अशा प्रकारे मी रोहिणी ताईंकडे प्रत्यक्ष एक 7वी 8वीपासनं आणि मग तो अनएंडिंग प्रवास होता तो, त्या हयात होत्या तोपर्यंत त्यांच्याच पदराखाली अनेक वर्ष खूप सुरक्षित हाताखाली आणि खूप उत्तम त्यांच्याकडे शिक्षण झालं. आतापर्यंतच्या जर्नीमध्ये करिअर ओरिएंटेड तसं तुझ्या मनात काहीही नव्हतं, मग तो पॉइंट कधी आला की ज्या वेळेला तू डिसाइड केलंस की येस डान्स हेच माझं करिअर असणार आहे, आणि त्याच्यानंतर रोहिणीताईंकडे तुझं कशा प्रकारे शिक्षण सुरू झालं? मी जसं म्हणलं मगाशी उल्लेख केला, म्हणजे मी फक्त शिकायलाच जायचे त्यांच्याकडे अनेक वर्ष. माझ्या ग्रॅज्युएशन पर्यंत मला माहित नव्हतं की मी त्याच्यामध्ये करिअर करणार आहे. आणि मग त्यांनी जेव्हा सांगितलं की तू एम ए का नाही करत, कारण मे बी त्यांना माझी प्रगती दिसली त्याच्यामध्ये आणि त्यांना वाटलं, तर तेव्हापासनं मात्र मी एम एला ॲडमिशन घेतली आणि तेव्हापासनं खरी जर्नी सुरू झाली. आणि खूप फोकस्ड रियाज आणि म्हणजे आधी पण होता, मी फोकस्ड नव्हता असं नाही, ॲक्च्युली एमलेस म्हणू आपण तसा रियाज होता सुरुवातीपासनं. आणि एमलेस शिकणं होतं काहीच, मी अननोईंगली आपण त्याच्यामध्ये जस्ट फ्लो होतो तसं. आणि त्याच्यानंतर मग मात्र त्या ज्या प्रकारे करून घ्यायला लागल्या, एम ए ही खरंच म्हणजे खूप मोठी परीक्षा होती तेव्हा आमच्यासाठी, कारण बेबी ताई स्वतः पॅनलवर होत्या. आणि सगळ्यात अवघड गोष्ट अशी होती त्यावेळेस की त्या स्वतःच गुरु असल्यामुळे तसं मदत आपण म्हणू किंवा असं काही कोणाकडनं नव्हती ना, म्हणजे स्वयंभू असणं महत्वाचं होतं. आणि स्वतःच अभ्यास करायचा, स्वतःच खूप रियाज करायचा, स्वतःला क्रिटिकली बघायचं, सतत क्रिटिसाइज स्वतःला करायचं. आणि लिटरली खूप मी रडलेली, अनेक वेळा रडलेली आहे, म्हणजे की कारण त्यांना त्यांचं सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत आम्हाला त्या गोष्टी करायला लागायच्या. म्हणजे मला आठवत आहे की एम एचं प्रेझेंटेशन जेव्हा, आणि मोठं असायचं, म्हणजे ते आत्ता जसं 20-25 मिनिटं फक्त देतात तसं नव्हतं, ते 45 मिनिटांचं वगैरे मोठं प्रेझेंटेशन असायचं. म्हणजे तुमचा मेन परफॉर्मन्स आणि त्याच्या पुढे ते घेतील तितका वेळ वायवा असं होतं लिटरली.
तर त्यामुळे ते खूप खूप फारच अवघड माझे 2 वर्ष, म्हणजे खूप टफ आणि ताऊन सुलाखून आपण निघतो ना तसं लिटरली झालंय. आणि खूप छान अनुभव होता ॲट द सेम टाईम. आणि सकाळ संध्याकाळ रियाज आणि त्यांची एक शिस्त, म्हणजे त्या स्वतः इतक्या डिसिप्लिन्ड व्यक्ती आहेत, व्यक्ती होत्या, की 9 म्हणजे 9 ला क्लासवर सकाळी हजर, 1 ला त्या जाणार, मग परत 4 वाजता येणार, आणि त्यांची ती शिस्त. आणि आम्ही त्याच्या आधी हजर असायचो. आम्ही लिटरली एक त्या यायच्या आधी अर्धा तास रियाज, फुटवर्क, म्हणजे सगळं वॉर्म अप, आणि मग त्या आल्या की मग त्याच्यापुढे त्या जे काही घेतील ते 1 पर्यंत वगैरे असं चालायचं. आणि त्याच्यापुढे डबा खाऊन आम्ही एम ए लेक्चरसाठी जायचो. आणि इतका रियाज झालेला असायचा की म्हणजे खरं तर झापडेचं डोळ्यावर लेक्चर अटेंड करताना, म्हणजे लिटरली मला एक खूप छान आठवण आहे. म्हणजे सुचेताताई तेव्हा आम्हाला नाट्यशास्त्र आणि ह्याचं शिकवायच्या, तर तेव्हा त्यांनी लिटरली आम्हाला विचारलेलं, अगं तुमचा रियाज जास्त झालाय का मुलींना? म्हणलं हो खूप झालाय, जा म्हणे चहा पिऊन या. ते इतक्या गोड, म्हणजे इतकं कमाल अनुभव सगळा तो 2 वर्षांचा त्या एम एच्या काळात. खूप फोकस्ड, म्हणजे अतिशय फोकस्ड. आधी एमलेस रियाज होता, पण त्यानंतर खूप फोकस्ड असा रियाज सुरू झाला. आणि कायम ऑब्विसली बेबीताईन जे प्रेझेंटेशन करून घ्यायच्या, त्या 3-3 दा किंवा काही, तेव्हा काही सोलोज वगैरे पण आले होते म्हणजे बेबीताईंनी दिले होते, तर त्याचं प्रेझेंटेशन त्यांच्या समोर करताना तो खरी परीक्षा त्यांच्या समोरच होऊन जायची त्या रिहर्सलमध्ये. त्यामुळे थिएटरमध्ये प्रेक्षकांसमोर असं खूप रिलॅक्स्ड असायचो, म्हणजे टेन्शन नसायचं उलट, कारण खरी परीक्षा झालेली असायची आधीच. म्हणजे त्या 3-3 दा सगळा रेपर्टॉयर पूर्ण करायला लावायच्या, की जा परत कर, परत जा मागे, परत अख्खा ताल पुन्हा, तर असं अख्खा ताल एक अर्ध्या तासाचा वगैरे असा 3-3 दा एका पाठोपाठ एक केलेला आहे. रडून झालेला आहे की नाही लय मिळत नाही पुढची, मग तुला लय घेता येत नाही का, म्हणजे इथपासनं छोट्या छोट्या गोष्टी, की एका पुढे एक मांडणी कशी असावी, कसा लयीचं प्रोग्रेशन असावं, आणि काय कंटेंट असावा, इथपासनं सगळं खूप सुंदर त्यांच्याकडनं गायडन्स. आणि ऑब्विसली त्याच होत्या तेव्हा, सगळंच आई, मैत्रीण, गुरु, असं सगळं सगळं म्हणून त्याच होत्या. आणि खूप काळजी घ्यायच्या ॲट द सेम टाइम. त्यांची अशी खूप, काय म्हणतो आपण, त्या कधी अशा खूप रागावल्या नाहीत किंवा छडी घेऊन कधी बसल्या नाही, पण त्यांच्या डोळ्यांमध्येच सगळं ते आम्हाला कळायचं त्यांच्याकडनं. 9 चुकून कधी 1-2-5 मिनिटं उशीर झाला, कारण त्याच्यानंतर लग्न झालं, मुलगी झाली, आणि त्या धावपळीत ती 9 ची वेळ गाठायची, असं सगळं जे सुरू झालं त्याच्यात, म्हणजे त्या फक्त घड्याळाकडे एक नजर टाकायच्या, थोडी उशीर झाली ते समजायचं. आणि आजारी पडायला अजिबात अलाउड नव्हतं, म्हणजे पहिल्यापासूनच, म्हणजे मी अगदी 7वी 8वी 9वी तेव्हापासून आम्ही जायचो त्यांच्याकडे, संध्याकाळचे क्लासेस सुरू झाले होते, तर तेव्हा सुद्धा आम्ही असं सांगायचो की बाबा आज जरा अडचण आहे, तर मी जरा कमी करते वगैरे असं. पण त्यांना ते काही लक्षात राहायचं नाही, उलट त्या वेळेस डबल करून घ्यायच्या त्या. तर असं, आणि तेही एकदाच एक वाक्य त्या बोलायच्या, तेवढंच आयुष्यभर आम्हाला पुरलेलं आहे. की एका मुलीला बरं नव्हतं, तर ती तिने फोन करून सांगितलं बेबीताईंना, मी क्लासवर होते, तर मी आयुष्यात कधी सुट्टी घेतली नाही, पण तेव्हा मी क्लासवर होते, आणि तेव्हा फोनवरनं त्यांनी बोललेलं मी ऐकलं, की मी आजारी आहे तर मी येत नाहीये असं नाही म्हणायचं, मी आले नाही तर चालेल का असं विचारायचं. तर हे त्यांचं एक फक्त, म्हणजे रिस्पेक्टफुली एक विचारणं गुरूंना, आणि कारण, आणि त्यांना ऍक्च्युली ते आजारी पडलेलं खरंच चालायचं नाही, पडायचंच नाही आजारी, म्हणजे कुठलीच गॅपच घ्यायची नाही कुठली. मला एक खूप आठवत आहे की असे 2-3 प्रसंग आहेत, की मला मुलगी झाली तेव्हा मी ऍक्च्युली जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा जवळजवळ पूर्ण 8 महिने जवळजवळ मी सगळे त्यांच्याकडे मी जात होते, आणि छान चालत जायचे घरनं, तो माझा छान व्यायाम व्हायचा,
आणि 7व्या महिन्यात त्यांनी मला ठुमरी शिकवली होती, मिलजावे नंदकोड ओठा. आणि त्यांना लक्षातच नव्हतं की म्हणजे त्यांना लक्षात नाही यायचं की मी प्रेग्नेंट आहे. तर अगं म्हणे ते त्याला जर्क दे, पुढे जाऊन पटकन पकड. म्हणलं हो नाही, 7वा महिना मला असं जर्क द्यायचा नाही. ओ खरंच खरंच, हां मग ठीक आहे, मग बरोबर होत आहे असं. म्हणजे नंतर बसून खूप अभिनय शिकले मी त्यांच्याकडे, बैठा भाव त्यांच्या खूप खास काही रचना मला त्यांच्याकडनं खूप पर्सनली शिकायला मिळाला, म्हणजे अभिनय हा भाग त्यांच्याकडनं. तर म्हणजे मला खूप फॉर्च्युनेट वाटतं, म्हणजे माझा तो एक जो काळ होता प्रेग्नन्सीचा त्यामध्ये खूप आणखीनच खूप इनडेप्थ अभिनय त्यांच्याकडनं मी खूप शिकले. आणि त्या काळी समहाव कोण कोण कुठल्या कुठल्या दिशांना बिझी असायचं तर मी त्यांच्यासमोर खूप असायचे. तर पढंत वगैरे किंवा स्वतःवर विचार करणं, अभिनयावर विचार करणं हे मी त्यांच्याकडनं खूप शिकले. म्हणजे त्यांचे खूप कजरी किंवा वृंदावन धामनिको सारखे त्या खूप सुंदर दोहे करतात, तर तो भाग मी त्यांच्याकडनं तेव्हा पर्सनली त्यांच्याकडनं शिकले. आणि माझी खरं पर्सनल ट्युशन तेव्हा खूप झाली त्यांच्याकडनं, आणि एमएच्या काळात सुद्धा तितकीच. तर तो काळ माझ्यासाठी खूप खूप सुंदर होता. आणि तेव्हा म्हणजे करिअर म्हणून एक जे माझी जर्नी खरंच सुरू झाली. आणि पहिला माझ्या आयुष्यात खूप सुंदर सोलो त्यांनी मला परफॉर्मन्स, म्हणजे दोन खूप प्रेस्टिजियस प्लॅटफॉर्म्स, म्हणजे कथक केंद्राचा एक सोलो आणि संगीत नाटक अकॅडमी चा सोलो परफॉर्मन्स. तर ते हे दोन माझ्या आयुष्यात मी कधीच विसरू शकणार नाही असे. माझ्या करिअरची सुरुवात सोलो परफॉर्मर म्हणून तेव्हापासून सुरू झाली. आणि खरंच म्हणजे त्यांनी त्यांनी जी जडणघडण आमची केली प्रत्येक गोष्टीत, म्हणजे बोलावं कसं त्या बाबतीत सुद्धा त्या खूप पर्टिक्युलर होत्या की तुम्ही तुमचे जे तुम्ही अटेम्प्ट्स प्रेझेंट करणार आहात त्याचा कंटेंट तुम्ही कसा बोलाल, काय कंटेंट हवा, इथपासनं त्यांनी खूप इनपुट्स त्यांनी त्या खूप पर्टिक्युलर होत्या की हे असंच सांगितलं गेलं पाहिजे, लँग्वेज तुमची खूप उत्तम पाहिजे. खरं तर त्या स्वतः सगळ्या लँग्वेजेसवर त्यांचं प्रभुत्व आहे, त्या स्वतः उत्तम ओरेटर आहेत, रायटर आहेत. आणि त्यातलं काय कुठला भाग आम्ही एक अंश जरी आम्ही त्याचा कॅरी करू शकलो तरी खूप झालं असं आहे. पण लिटरली म्हणजे सगळीकडनं, म्हणजे आता एम एच्या काळामध्ये सुद्धा माझी लँग्वेज इतकी पुअर होती, म्हणजे कारण कॉमर्स बॅकग्राऊंड आणि साहित्य आणि ते वाचन लिखाण ह्याची सवय नाही अजिबातच. तर तेव्हा ती त्यांच्यामुळे मी त्या अगदी ह्रस्वदीर्घापासनं आमचे पेपर्स त्यांनी तपासलेले आहेत, म्हणजे त्याच्यापासनं काटछाट केलेली आमच्या मार्क्समध्ये. तर त्यामुळे सगळ्या बाजूनी, आणि इनफॅक्ट त्या काळात त्यांच्या इतक्या कोरिओग्राफीज त्यांच्या हाताखालनं आम्ही गेलो, मी खूप कोरिओग्राफीजमध्ये त्यांच्या परफॉर्म केलं आहे. तर त्यामुळे त्याच्या मागचं थिंकिंग प्रोसेस प्रत्येक साधी, म्हणजे नॉट ओनली थीम बेस्ड पण अगदी ट्रेडिशनल सगळ्या कोरिओग्राफीजपासनं, सोलो ग्रुपपासनं, सगळ्या कोरिओग्राफीजच्या मागे काय विचार, किती इनडेप्थ विचार किंवा त्याची जडणघडण कशी करायला हवी, म्युझिकली कसं जायला हवं आणि डान्सच्या दृष्टीने त्याच्याकडे कसं बघायला हवं एखाद्या म्युझिकल कॉम्पोजिशनमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी फार सुंदर त्यांच्याकडनं आम्ही सतत इन्साइट्स आम्हाला मिळत राहिले. तर त्या करिअरच्या दृष्टीने आत्ता आम्ही जेव्हा इंडिपेंडेंटली सगळ्या रचना आम्ही पण मांडायला जातो किंवा स्वतः कोरिओग्राफ करायला जातो तेव्हा ह्या ही सगळी इन्साइट्स खूपच उपयोगी पडतात. येस ताई, माझा नेक्स्ट क्वेश्चन हाच होता की एवढ्या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग हे तुला तुझ्या इंडिव्हिज्युअल जर्नीमध्ये किती महत्वाचं ठरलं असेल, आणि नॉट नेसेसरी की प्रत्येक गोष्ट अशी हाताला धरून शिकवली गेली आहे, हे सगळं ऑब्झर्वेशन मधनच सगळं आलेल्या गोष्टी आहेत ह्या. तर ह्या सगळ्याचा फायदा किंवा त्याचं ऍप्लिकेशन आता तू आणि तुझ्या स्टुडंट पर्यंत ते तू कसं नेतीयस? मला खूप छान हा मुद्दा आहे, मी प्रश्न नाही म्हणणार, हा मुद्दा आहे बोलण्यासारखा. खरंच छान विषय आहे आणि मोठा विषय आहे की खरंच अनेक वर्ष मी त्यांची फक्त रिहर्सल, मी जसं मगाशी उल्लेख केला की मी खूप रिहर्सल्स बघितल्या आहेत त्यांच्या कार्यक्रमांच्या, आणि कोरिओग्राफीज बनत असतानाची मी साक्षी होते तेही. तर त्यामुळे
खूप ऑब्झर्व केलंय. आणि खरं सांगायचं तर काही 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 जे ताल आणि हे जे आम्ही नाचलोय ना ते तेव्हा त्या आम्ही जेव्हा शिकत होतो त्या काळात त्यांनी आम्हाला असं करून दाखवलेल्या गोष्टी तशा कमी होत्या, पण आम्ही ऑब्झर्व त्यांचं खूप केलंय की त्यांची लकब कशी आहे, त्यांचं पाय चालवणं कसं आहे, किंवा त्यांची एक्सप्रेशन्स म्हणजे अजूनही डोळ्यासमोर ती इम्प्रेशन्स अजूनही येतच असतात आणि समहाव त्याचा अननोईंगली त्याचं झिरपत असतं तुमच्या मनामध्ये आणि ते अननोईंगली कधी तुमच्यातनं बाहेर पडतं. कधी कधी अशा कॉम्प्लिमेंट्स मिळतात, बेबी त्यांची आठवण झाली तुझ्या परफॉर्मन्स बघून. तर हे जेव्हा ऐकायला मिळतं ना तेव्हा खरंच ते आत्मा जे फिलिंग असतं ना ते खूप वेगळंच आहे. तर ही ऑब्झर्वेशन्स आणि त्यामुळे मुलींना शिकवताना सुद्धा त्यांनी शिकवलेल्या ज्या गोष्टी आहेत किंवा ते ऍप्लिकेशन करणं किंवा मूव्हमेंट्स व्होकॅबलरी सुद्धा, म्हणजे त्यांनी इतक्या अनेक वेगळ्या वेगळ्या मूव्हमेंट्स एक्सप्लोअर केल्या आहेत की जसं काही खूप कंटेम्पररी, पण मी म्हणेन की त्या कंटेम्पररी होत्या खूपच, म्हणजे खूप पुढच्या विचारांच्या होत्या. त्यांनी कधीतरी 60s मध्ये वगैरे टाइम ही कोरिओग्राफी केली आणि त्याच्यामध्ये ज्या काही मूव्हमेंट्स त्यांनी इन्व्हेंट केल्या तर त्या अमेझिंग. म्हणजे हा जो विचार आहे की एक्सप्लोअर करत राहणं स्वतःला, आणि त्यांनी सुद्धा सतत सांगितलं की तुम्ही स्वतःला शोधा, म्हणजे तुम्ही कॉपी नका करू, म्हणजे कॉपी करणं ही पण एक कला आहे, म्हणजे तुमच्या गुरुसारखं एक्झॅक्टली तसंच्या तसं करणं आणि त्यांची प्रिन्सिपल्स घेऊन ते स्वतःच्या मध्ये शोधणं. म्हणजे त्यांनी त्याच्यावर कायम भर दिला की तुम्ही तुमचं शोधा, करत राहा, तुम्हाला सापडेल. म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज, तुमचं स्वतःचं एक्सप्रेशन, त्याला वेळ लागतो. म्हणजे मी अजूनही स्वतःला एक्सप्लोअर करते आणि जेव्हा मुलींना शिकवते तेव्हा सुद्धा असंच होतं की अरे मी माझ्या तऱ्हेने जे मी माझ्यामध्ये ब्लेंड केलं आहे एक किंवा माझं शोधलं आहे ते कदाचित मी मुलींवर इम्पोज करते का, तर तसं अनेकदा हे कॉन्फ्लिक्ट असतं मनामध्ये शिकवताना. आणि पण त्यांना मी ते सांगून देते की बेबी ताईंनी मला ही मूव्हमेंट अशी शिकवली होती, ही अशी लकब आहे त्याची, किंवा त्यांच्या गुरु म्हणजे मोहनरावजी आणि लक्ष्मी महाराजजी यांच्याकडनं ते त्या शिकल्या तर त्यांचं पण ते करून दाखवायच्या आम्हाला. तर मला ते तसंच करता येतं का असं माझं मला कळत नाही, पण मी त्यांना पोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते 100%. की ती लकब अशी होती मुलींनो, मला ती तशीच्या तशी जमती असं नाही, पण ते असं असायला हवं हे मी कन्व्हे करायचा प्रयत्न करते. आणि ऑफकोर्स कोरिओग्राफी करताना ती प्रिन्सिपल्स, म्हणजे खरं सांगायचं तर त्यांनी इतकं दिलंय आमच्या झोळीमध्ये की खरं सांगायचं तर फक्त तिथलं कुठलं काढून इथे अप्लाय करायचं एवढंच बाकी असतं सगळं. म्हणजे मी तर म्हणतच नाही की मी स्वतः काही केलंय, मी काही माझ्या ह्या मूव्हमेंट्स माझ्या आहेत असं मी म्हणतच नाही. दिस ऑल आर इम्प्रेशन्स विच आय हॅव एक्सपिरियन्स्ड, आय हॅव सीन, आणि जे मला असं वाटतं की ते ऑपअप कधीतरी तुमच्यामधनं येतं आणि हे रिअलाइज पण होतं अरे हे किती सुंदर आहे, इथे असंच अप्लाय होतंय. तर अशा पण काही अनेक रचना तशाच घडलेल्या आहेत. ती जर्नी इतकी छान असते, म्हणजे आपली टीचिंग सॉरी लर्निंगची जी जर्नी असते ती खूपच एनरिचिंग असते आणि ती आयुष्यभर पुरते जसं तू म्हणालीस. सो मी असं पण ऐकलंय की नृत्य भारतीमध्ये अशी एक काय म्हणतो आपण एक परंपरा होती की गुरु पौर्णिमेला प्रत्येक जण गुरुदक्षिणा म्हणून एक एक कोरिओग्राफी ताईं समोर प्रेझेंट करायचे. तर तशा तुझ्या काही तू कोरिओग्राफीज केल्या होत्यास का? आणि त्याच्यानंतर आता एक आय थिंक 4-5 वर्षापूर्वी तू राजहंस म्हणून एक कोरिओग्राफी केली होती झाले, जी अशी आय थिंक ग्रँडियर होत त्याच्यामध्ये, कारण खूपच सेट्स आणि कॉस्ट्युम्स वेगळ्या पद्धतीने. सो आधीची कोरिओग्राफीची तुझा माइंडसेट आणि त्यावेळेचा तुझा माइंडसेट किंवा विचार करण्याची पद्धत ह्याच्यामध्ये काय डिफरन्स तुला जाणवतो? हा डिफरन्स तर असतोच, म्हणजे तुम्ही काही वर्षांपूर्वी केलेली कोरिओग्राफी आणि आत्ता केलेली कोरिओग्राफी ह्यामध्ये एक मॅच्युरिटी लेवलवर खूप फरक पडतो.
आणि तो आम्ही सतत करत आलो, कारण ते सतत केल्यानेच तुमची मॅच्युरिटी वाढत जाते, तुमचा एक्सपिरियन्स वाढत जातो. कारण त्या काळात आम्ही गुरु पौर्णिमेलाच असं नाही, पण काही वेगळ्या लेवलवर पण आम्ही आमच्या कोरिओग्राफीज खूप केल्या. म्हणजे गुरु पौर्णिमेला दुसऱ्या मुलींवर आम्ही कोरिओग्राफ करणं ह्याही गोष्टी केल्या, स्वतःही कोरिओग्राफी केली आहे. तर त्या काही अभिनय बेस्ड होत्या, काही काही वेस्टर्न बेस्ड, काही म्युझिक वर्क केलेल्या काही कलाकृती होत्या, काही मुवमेंट्स ट्राय केल्या होत्या. त्यानंतर मी ट्रेडिशनल कंटेम्पररी असं दोन्हीचं मिक्सचर असलेल्या अनेक किंवा काही कवितांवर आम्ही केला काही प्रयोग केले होते, तर तेही केले. आणि बेबीताई सतत त्याच्यामध्ये आम्हाला गाईड करायच्या आणि खूप अप्रिशिएट पण करायच्या. सतत त्यांनी क्रिटिसाइजच केलं असं नाही, त्यांनी अप्रिशिएट खूप केलंय. आणि त्या तसं फ्रीडम आम्हाला खूप त्यांनी दिला. आणि इंटर स्कूल काही कॉम्पिटिशन्सची पण आम्ही कोरिओग्राफी काही वेगळ्या विषयांवर वगैरे, म्हणजे बालशिक्षण इंग्लिश मिडियम स्कूल साठी आम्ही काही कोरिओग्राफीज रचल्या होत्या. तेव्हा टाइम्स ऑफ इंडियानी इंटर स्कूल कॉम्पिटिशन्स ठेवल्या होत्या, की त्यामध्ये त्यांनी 1947 to AK-47 किंवा असे काही काही सब्जेक्ट्स दिले होते, तर ते आम्ही एक्सप्लोअर केले होते. तर त्यांना आणि प्राइजेस वगैरे मिळवून दिले होते. तर तेव्हापासून ही आवड तर खूप निर्माण झाली की नाही काहीतरी नवीन विचार करून काहीतरी बसवायचं. तर आम्ही काही कॉर्पोरेट शोजमध्ये सुद्धा थीम बेस्ड असायचं की बाबा त्याचं ओपनिंग आहे, त्याची जर्नी काय आहे कंपनीची, मग त्याप्रमाणे आम्ही काही कोरिओग्राफीज केल्या. तर असे सतत करत राहिलेले आहेत मी काही वेगळ्या वेगळ्या विषयांवर. आणि मग नंतर हा गुरु पौर्णिमा हा एक पाया होता की तिथनं आमची सुरुवात झाली. ती कॉन्सेप्ट बेबीताईंनी रुजवली आणि ती अजूनही आम्ही आमच्या इन्स्टिट्यूट्समध्ये पण ठेवलेली आहे, की आम्ही मुलींना पण एनकरेज करतो की नाही तुम्ही बसवा असं. आणि त्याच्यानंतर मग अनेक विषय घेऊन मी एक्सप्लोअर केलं, काही ट्रेडिशनल विषयांवर पण केले, की शिव कृष्ण याच्यावरती ट्रेडिशनल कोरिओग्राफीज पण केल्या. त्याचबरोबर काही सोशल कॉजसाठी काही मी कोरिओग्राफीज केल्या होत्या, दर्पण पहचान स्त्री अस्तित्व की, किंवा नदी आणि स्त्री, की नदी आणि स्त्री हिची गाथा एकच आहे, की दोघींचं अस्तित्व संपत चाललंय. तर त्याच्यावरती मी पॅरलली दोन्हीची गाथा असं ते गुंफत गुंफत एक कोरिओग्राफी केली होती. आणि त्याच्यानंतर राजहंस जे तू म्हणालीस, तर त्याची सुरुवात मला ICCR थ्रू टूर मिळाली होती 2016. तर तिथे क्रोएशियाला एक परफॉर्मन्स असणार होता, तर तिथनं मला डिमांड होती की काही वेगळ्या विषयावर थोडासा फिलॉसॉफी बेस्ड काही असेल, इंडियन फिलॉसॉफी, तर त्याच्यावरती काही एक कोरिओग्राफी त्यांना हवी होती. आणि तेव्हा मी ॲक्च्युली ब्लॅक स्वान मूवी बघितला होता इंग्लिश, तर तो इट इज इन्स्पायर्ड बाय ब्लॅक स्वान मूवी, पण त्याच्यामध्ये थोडंसं खूप डार्क शेड आहे त्याची, म्हणजे ते ब्लॅक स्वान आणि तिथे बरोबर उलट आहे. आपल्याकडे ॲक्च्युली त्याला पॉझिटिव्ह हे आहे, सिम्बल आहे आपल्याकडे, आणि तिथे ते बरोबर नेगेटिव्ह शेड आहे ती. तर त्यामध्ये ती खूपच तो मूवी एकूणच खूप डार्क आहे, पण त्याच्यामधला एक पॉईंट घेतला की इनसिक्युरिटी, हा एक मी पॉईंट उचलला आणि तो मी त्याच्यावरती सगळं बेस्ड, म्हणजे त्याचा फॉर्मॅट जो होता मूवीमधला, की त्याच्यामध्ये एक फायनल जी प्रोडक्शन आहे, फायनल त्यांचा जो परफॉर्मन्स असणार आहे त्याची तयारी चालू आहे, मग त्याच्यासाठी तिथे ऑडिशन्स होत आहेत आणि त्या मुलींची त्यामध्ये त्यांना रोल्स दिले गेले आहेत, मेन रोल आहे, आणि त्याला आपण कायम एक सबस्टिट्यूट ठेवलेला असतो, की सपोज काही झालं तर त्याच्यामागे एक बॅकअप म्हणून आपण काही कॅरेक्टर्स आपण, म्हणजे ते त्यांनाही आपण तितकीच प्रॅक्टिस देत असतो, की सपोज काही घडलं तर मेन शोवर परिणाम नाही झाला पाहिजे, एक बॅकअप म्हणून तुमचा एक आर्टिस्ट तयार पाहिजे. तर तेच सगळं त्याच्यात आहे. आणि त्याच्यातनं ती जी मेन कॅरेक्टर असते तिला जी इन्सिक्युरिटी तिच्यापासून असते, की जे बॅकअप म्हणून ठेवलेलं आहे, तर ती इनसिक्युरिटी तिला असते आणि त्या आणि ती ॲक्च्युली त्याच्यामध्ये त्याची मेंटल स्टेट आहे, तिला काहीतरी एक तो आजार असतो आणि त्याचा एंड खूपच वाईट आहे, की ती ती
सगळं सक्सेसफुली ती सगळा तो परफॉर्मन्स करते, पण ती ॲट दी एंड शी डाईज असं आहे. पण मी त्यामध्ये हे दाखवलं, कारण आपली इंडियन फिलॉसॉफी जी आहे ते आपण मूवीज वगैरे पण बघतो की आपण हॅपी एंडिंग असतं, तर मला ती ते थोडंसं पॉझिटिव्हनेसकडे न्यायचं होतं, म्हणून मी इन्सिक्युरिटी हे घेतलं आणि त्याच्यानंतर एक सेल्फ रिअलायझेशन त्याच्यातनं, की तो जो डायरेक्टर असतो तो तिला जाणीव करून देतो. म्हणजे फर्स्ट हाफ मी असाच ठेवला की त्या रिहर्सल चालू आहे आणि तिला राजहंसाचं कॅरेक्टर तिला प्ले करायचं आहे त्याच्यामध्ये, तर तो राजहंस कसा आहे, तर ती आधी त्या मूवमेंट्स पण एक्सप्लोअर करते स्वतःच्या स्वतः, की ती स्वतःला बघते एक राजहंस, मग त्याच्या क्वालिटीज ज्या आहेत की ही इज बियॉन्ड दिस मटेरियलिस्टिक वर्ल्ड, आणि मग त्याची ती कशी पाहिजे ती त्याची मानसिकता, आणि तो किती ग्रेसफुल आहे, आणि तो तर त्याच्या त्या सगळ्या मूवमेंट्स आणि हा सगळ्या त्या एक्सप्लोअर करते, आणि त्याच्यामध्ये मग ती दुसरी एक बॅकअप म्हणून जे तिला जे कॅरेक्टर हे करते, तर मग ते तिच्या ज्याच्यात ते डायल्यूट व्हायला लागतं तिचं मन, आणि त्याच्यामध्ये मग ती इनसिक्युरिटी आणि ह्याच्यात मग तिचा परफॉर्मन्स खाली जायला लागतो त्या ह्याच्यामध्ये, आणि ते डायरेक्टर तिला रिअलाइज करून देतो की तू हे काय करतेस, तुला काय साकारायचं, तुला राजहंस साकारायचं आहे आणि तू हा काय हे काय होत आहे तुला, आणि मग ते ती मनात ठेवून मग मध्ये आम्ही तो असा ब्रेक वगैरे घेतलाय, आणि मग त्याच्यानंतर मग फायनल परफॉर्मन्स सुरू होतो, आणि तो परफॉर्मन्स ऍक्च्युली करता करता तिला ते सेल्फ रिअलायझेशन त्याच्यातच होतं, आणि तो तिचा सगळा डायलेमा जातो आणि शी परफॉर्म्स गिव्ह्स हर बेस्ट, असा एक पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये. आणि हे आयुष्यात ऍक्च्युली इनसिक्युरिटी प्रत्येक फील्डमध्ये आहे, प्रत्येक माणसाच्या मनात आहे, तर तो मी मेसेज कन्व्हे करायचा प्रयत्न केला होता की नाही तुम्ही स्वतःमध्ये आधी बघा आणि आपल्याला आपल्याला काय हवंय, म्हणजे तुम्ही स्वतःलाच आधी जज करा, तुम्ही इन्सिक्युरिटी आणि हे सगळं आहेच आपल्या अवतीभोवती, पण आपला एम काय आहे तो बघा, आणि ते राजहंसासारखं तुम्ही तुमचा प्रवास तुमचा असला पाहिजे, तर हा थोडासा त्याच्या मागचा विचार होता. आणि मग त्याच्यासाठी मी त्या काळी बरंच म्हणजे तेव्हा क्रोएशियाला जेव्हा गेलो तेव्हा खूप मोठा सेटअप वगैरे नव्हता ऑब्व्हियसली केला, तेव्हा खूप प्रायमरी लेवलवर केलं होतं, फक्त 5 मुली माझ्या बरोबर होत्या, मी आणि माझ्या 4 स्टुडंट्स, त्याच्यामध्ये आम्ही ती कोरिओग्राफी बसवली. तिकडे आम्हाला क्रोएशियाला अतिशय छान टेक्निकल सपोर्ट मिळाला, अतिशय सुंदर लाईट्स दिले होते, मी मला स्वतःला आरशात बघते, तर त्यांनी तो एक इतका सुंदर लाईट त्यांनी मला क्रिएट केला होता. आम्ही आमच्या 5 तास त्यांनी आमची फक्त रिहर्सल बघितली, मग त्यांनी प्रोग्रामिंग केलं आणि तिथे ते लाईट्स केले. मग इथे येऊन मला एक प्रयत्न फिल्म अँड डान्स फेस्टिवल ऋषिकेश पवार करतो, तर त्याला ती तो म्हणाला की नाही तू ही इथे कर म्हणून, मग तेव्हा माझ्या डोक्यात ज्या कल्पना होत्या की एक अद्ययावत टेक्निक वापरून आपण हे करूयात, तर तेव्हा मग मी जरा ही इन्व्हेस्टमेंट केली आणि तो प्रयोग केला, मी ग्राफिक्स क्रिएट केली की जी माझ्या थीमला बरोबर सुटेबल असतील आणि ते रेलेव्हंट असतील, आणि मी तेव्हा यूट्यूबवर मी मला हौस आहे खूप प्रकारची प्रोडक्शन्स बघायची, आणि तर तेव्हा काही थिएटर प्रोडक्शन्स आणि ही बघितली होतं, तर त्यात मी हे सगळं बघितलं होतं की स्क्रीनचंच त्यांचं सगळं, म्हणजे अख्खा स्टेज हे स्क्रीनच असतो आणि रादर फ्लोअर पण त्यांचं स्क्रीन असतं, पण तितकं मला उभं करणं शक्य नव्हतं मला फिनान्शियली, आणि जेवढं मला पॉसिबल झालं तर तेवढं मी माझी स्वतःची इन्व्हेस्टमेंट करून आणि काही स्पॉन्सरशिप्स वगैरे अशा बेस्डवर ते केलं. तर तेव्हा मी ते 3 LED स्क्रीन्स वापरले आणि त्यामध्ये प्रत्येक सीन तसाच उभा केला होता थ्रू ग्राफिक्स, मग तो डान्स स्टुडिओ असेल, मग ते जंगल असेल, मग तो हिमालय असेल की जिथनं ते प्रवास करून उतरतात, तर असा सगळा तेव्हा तो मी प्रयोग केला आणि प्रयोग होता तो. सो दॅट्स हाऊ राईट. पण आपल्या कोरिओग्राफीवरती परत काम करायला तुला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली, दॅट वॉज इट सेल्फ अ व्हेरी नाईस थिंग, म्हणजे जे छोट्या प्रमाणावर होत ते परत मोठ्या प्रमाणावर क्रिएट करायचं, गोल्डन चान्स होता तो. येस येस डेफिनेटली राईट. आणि ह्याच्याच बरोबर तू काही कोलॅबोरेटिव्ह कामं पण केली आहेस की सुफी म्युझिक बरोबर किंवा फोक राजस्थानी फोक ह्यांच्या बरोबर, तर
तो एक्सपीरियन्स काय होता, कारण हे टोटली म्हणजे काय म्हणू आपण, वेगळीच आउट ऑफ द ब्लू. जर्नी आहे. तर मी कथकचा ट्रेडिशनल सगळं एकत्र तसंच ठेवून हे कोलॅबरेटिव्ह काम कसं वाटलं तुला? बेसिकली ना मला ही थोडी म्हणजे मी खरं सांगायचं तर मी कधी ह्याच्यात करिअर करीन असं मला वाटलं नव्हतं. तो जेव्हाचा काळ होता ना तेव्हा समहाव असं खूप मनात तेव्हापासनं असायचं की आपण ह्याच्याबरोबर करून बघूयात त्याच्याबरोबर करून बघूयात, हे तेव्हापासनं डोक्यात होतं. आणि तेव्हापासनं मला एक्सपोजर पण नव्हतं, पण मला टॅप डान्सिंग खूप आवडायचं. तर जेव्हा मी टूरवर गेले तेव्हा फॉर्च्युनेटली हे सगळ्या युरोपियन कंट्रीज होत्या आणि सर्बिया आणि क्रोएशिया अशा सारख्या कंट्रीज होत्या स्पेनमध्ये, तर तिथे टॅप डान्सर्स बरोबर कोलॅबरेट करायला पहिलं मला चान्स मिळाला तिथे. आणि आय वॉज सो हॅपी, म्हणजे इट वॉज नॉट पॉसिबल पुण्यात म्हणजे की कोणाला बोलवावं, आपली तितकी कपॅसिटी नसते बोलवून तिथे त्यांच्याबरोबर प्रोडक्शन करावं आणि असं. पण तेव्हा तिथे ते डॉक्युमेंटेड पण आहे, तर तेव्हा ते खूप मजा आली होती. आणि त्याच्यानंतर इथे समहाव एक वर्ष माझं ते मी म्हणेन की आय वॉज सो फॉर्च्युनेट की ते कोलॅबरेशनचं वर्ष मी म्हणेन. म्हणजे मी युट्यूबवर लिंक जी टाकली आहे ना ती अशी कोलॅबरेशन्स 2018 असे अशीच लिंक टाकली आहे. आणि समहाव एकापुढे एक पुढे ती माझ्या पुढे अशी उभी राहत गेली, जसं की मला अगदी माझं स्वप्न साकार होत आहे मनातलं. आणि असं काहीच ठरवलं नाही की मला ह्या माणसाबरोबर कोलॅबरेट करायचं आहे किंवा ह्या व्यक्तीबरोबर करायचं आहे. ते आपोआप ते अपॉर्च्युनिटीज क्रिएट होऊन माझ्या समोर अशा उभ्या राहिल्या. आणि इट वॉज अमेझिंग एक्सपिरियन्स टू कोलॅबरेट विथ डिफरंट जॉनर्स. हे मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली होती राशिद खानजींच्या अकॅडमीमध्ये. त्यांची एक डिपार्टमेंट आहे डान्स मूव मूवमेंट हे मूव्स अशा नावाने. तर तिथे मला अपॉर्च्युनिटी मिळाली होती, तर त्या निमित्ताने मी तिथे जाणार होते. आणि त्यांचा ॲन्युअल शो होता, तर त्यांची मुलगी अतिशय सुंदर सुफी गाते. तर समहाव ते इंटरॅक्शन झालं आणि ती म्हणाली आपण एक बँड क्रिएट करूयात. सो आय वॉज व्हेरी फॅसिनेटेड, म्हणलं ओके चल करूयात. म्हणून मग मी तिथे एक आठवडा आधी मी तिथे गेले होते कलकत्त्यामध्ये, आणि त्यांच्या घरी राहिले. आय वॉज सो फॉर्च्युनेट. आणि ते स्वतः नव्हते, ते ट्रॅव्हल करत होते आणि ते जस्ट 2 दिवस आधी येणार होते कार्यक्रमाच्या. आणि मला आम्हाला नंतर कळलं की ते स्वतः आमचा बँड तो लॉन्च करायला ते स्वतः गातील असं ते म्हणाले होते. तर ते दॅट वॉज अ गोल्डन अपॉर्च्युनिटी आय वुड से इन माय लाईफ. ते आदल्या दिवशी आले आणि मग रिहर्सल ठरली. रिहर्सल ॲक्च्युली ते नव्हतीच, म्हणजे ते हां चलो क्या करना है, चलो क्या गाना है बताओ. आणि मग ती सुहा त्यांची मुलगी तीच त्यांना सांगत होती हे असं असं आम्ही आमचं करणार आहोत. तर तुम्ही तुम्ही याद पिया की आहे त्यांचं फार फेमस आहे. तर ते त्यांचं सुरू झालं आणि तो माझा पहिला हे होता की स्पॉन्टेनियसली त्यांच्याबरोबर करत राहायचं. तर माझ्याकडे ते क्लिप्स पण आहेत अजूनही, खूप खूप जपून ठेवलेत क्या ते रिहर्सल क्लिप्स पण आहेत. म्हणजे त्यांनी ते हायरामची जी काही तान घेतली, तर ती मी सगळा अभिनय विसरले आणि मी फक्त ऐकत तिथे उभी होते. म्हणजे हा एक क्लिप सुद्धा माझ्याकडे आहे. म्हणजे मी तेव्हा मला खूप ब्लेस्ड हे वाटलं की एक अशा माणसासमोर मला करायला मिळत आहे. आणि ती कुठनं स्पॉन्टेनिटी आली मला माहिती नाही, पण हे सगळं मिळून येतं ना तुमचं ट्रेनिंग. म्हणजे बेबीताईंकडे जे अभिनयाचं ट्रेनिंग झालं आहे आणि त्यांची जी स्पॉन्टेनिटी बघितली आहे आणि खूप छोटे छोटे न्युआन्सेस, छोटे छोटे विचार संचारी आणि ह्याचा कसा ते असं बेमालूम वापर करतात, तर ते समहाव ते इम्प्रेशन्स म्हणल्या ना डोळ्यासमोर असतात, डोळ्या तुमची झिरपत असतात, ती समहाव कुठेतरी बाहेर येतात. तर ते सगळे मिळून आली असं मला वाटलं. आणि मग जो मेन परफॉर्मन्स होता त्याच्यामध्ये ते वेगळंच गायले. म्हणजे ऑब्विसली ते कशाला सेट गातील ना, म्हणजे त्यांना आपण कोण सांगणार की राशीदजी तुम्ही ह्या 2 दा गा ही लाईन. ते थोडी अकंपनीमेंट थोडी, आपण मी हा शब्द पण नाही वापरू शकत. म्हणजे त्यांच्या बरोबर मी फक्त उभं राहायला मिळालं मला स्टेजवर, हेच माझ्या दृष्टीने खूप झालं तेव्हा. आणि मग ते सुहा चांगली मैत्रीण आहे, तर
ती त्यांना सांगत होती, हा आता हे सुरू करा हे सुरू करा. मग त्यांचं ते जे काही ब्लेंडिंग सुरू झालं, आणि नशिबाने आय एम अ ग्रेट फॅन ऑफ रशीजी, त्यामुळे मी त्यांचं वॉकिंगला इकडे तिकडे जाताना खूप ऐकत असते, तर समहाव त्यांची खूप गाणी मी ऐकली होती. आणि मग ती हे मिनिंग आणि सगळं ते लिरिक्स माहीत होते, त्यामुळे मग मी जस्ट करत राहिले, माझ्यातनं ते घडत राहिलं. तर दॅट वॉज द फर्स्ट कोलॅबरेशन आणि खूपच दैवी होतं ते. आणि त्याच्यानंतर मग जॉर्ज ब्रुक्स पुण्यात येणार होते, आणि मग ते मी एम आय टी बरोबर पण आहे त्यांच्या कमिटीवर, तर ते आणि आयसर बरोबर आधनमधनं काम करत आहे त्यांनी स्पीक मॅके आणि ह्याच्यासाठी. तर त्यांनी मला ती सहज सांगितलं की ते येत आहेत तर तू कोलॅबरेट करशील का, आणि मग माझं त्यांच्याशी हे कनेक्ट मी केलं त्यांना. आणि तेही असंच की एक दोन दिवस ते आयसरमध्ये होते, आणि मग खूप छान काळ घालवला त्यांच्याबरोबर, आणि मग स्पॉन्टेनियसली ऑब्व्हियसली जे काही घडलं स्टेजवर ते दॅट वॉज स्पॉन्टेनियस. म्हणजे त्यांनी मला खूप फ्रीडम दिली, त्यांनी काही काही त्यांचे छंद ते म्हणजे ते क्लासिकल खूप शिकलेले आहेत, हरिजीन बरोबर त्यांनी खूप काम केलंय. तर त्यांनी रूपक किंवा इव्हन आम्ही साडेसात पण त्यांनी आम्हाला ते कसा ट्रीट करतात ते शिकवलं, 11 मात्र मी त्यांच्या छंदांप्रमाणे केलं. तर ते खूप मजा आली त्यांच्याबरोबर, ते शिकायला पण मिळालं ते कसं ट्रीट करतात. आणि त्यांनी मला खूप फ्रीडम दिली की हे आपण फिक्स्ड करूयात. आणि त्यांनी मला तेव्हा ऍक्च्युली अकंपनिस्ट म्हणून वापरलं, पहिल्यांदा असं झालं की आपल्या डान्सला एक अकंपनिमेंट म्हणून त्यांनी मला वापरलं. म्हणजे त्यांनी पर्कशन जस्ट एक घेतला होता, पण ते म्हणाले मला तुझ्या पायाचा जो साऊंड आहे किंवा तुमचं वेगळं वेगळं फुटवर्क आहे ते मला ग्रूफ म्हणून वापरायचं, म्हणजे ते एक त्यांचं एक टाइम सायकल म्हणून. आणि मग मध्ये मी मग फ्री वाजवीन, त्याच्यामध्ये तू एक्सप्रेशन कर, तुला जी तुझं जे काही फील होईल ते तू कर. तर तसा आमचा तो बनला, म्हणजे ते स्पॉन्टेनियसली ते सगळं तेव्हा झालं. आणि मग नंतर परत हा माझा आणि सुहा खानचा जो हे होता ब्लॅक अँड गोल्ड, आमचा हे दोन तीन प्रयोग आम्ही केले आणि तो पुण्यात आम्ही करणार होतो. तर तेव्हा क्रिएटिव्ह सिटीमध्ये मी आहे ॲडवायझर म्हणून तिथे. तर त्यांनी ते थोडंसं प्रपोजल हे केलं की त्यांना बोलवायचं होतं, ते मेगा काय काय इव्हेंट्स करतात. तर दॅट वॉज अपॉर्च्युनिटी फॉर मी, ग्रेट अपॉर्च्युनिटी फॉर मी थ्रू क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्ह सिटी. तर त्यांनी इन्व्हाइट केलं होतं ममे खानला. तर फर्स्ट हाफ आमचा ब्लॅक अँड गोल्ड आणि सेकंड हाफ वॉज कोलॅबरेशन विथ ममे खानने त्याचा, आणि आम्ही शेवटी कोलॅबरेट करणार होतो. मला काही माहीत नव्हतं की काय तो गाणार आहे ममे खानजी, काय गाणार आहेत मला माहिती नव्हतं. आम्ही जस्ट मी पायऱ्या चढताना स्टेजवर मी त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं की आप क्या गाने वाले है मुझे पता नहीं है, लेकिन थोडा बहुत मुझे आप मीनिंग पहले बताएंगे क्योंकि राजस्थानी वर्ड्स हैं तो बहुत अच्छा होगा. आणि और वो हम करे या ना करे लेकिन आपका करताल जो बजाता है उसके साथ मुझे जुगलबंदी करनी है, वो तो फिक्स है, तो आप मुझे प्लीज वो एक चान्स दे दीजिए. तर मग असं आम्ही फ्लोमध्ये करत राहिलो, तेही मी स्पॉन्टेनियसली ते जे गातील त्याच्यावरती मी आपला भाव करत राहिले. आणि मग नंतर त्यांना ते आठवलं करताल, तर त्यांनी आणलं करताल प्लेअरला पुढे आणलं ती माईक समोर, आणि मग माझं आणि त्यांचं थोडं थोडं सुरू झालं, मजा येत होती. मग त्यांनी त्याला त्या बाजूला ठेवलं आणि ते स्वतः आले आणि ते सरगम गायला लागले. ते म्हणाले मी जसं सरगम म्हणते तसं फुटवर्क कर. मग ते जे सुरू झालं ते खूप पीकला गेलं आणि ते अचाट लईमध्ये गेलं ते, आणि सुफी आणि असं पण त्यांनी गायलं. आणि दॅट वॉज लाईक अ रॉक शो. म्हणजे मला तेव्हा अजूनही माझं असं आहे की मला ना कथकला असं रॉक शो सारखा फील हवाय, की ते तितकं पॉप्युलर आणि तितकं एन्जॉय केलं गेलं पाहिजे. कारण आपण आपली स्टाईल सोडत नाही, आपला अटायर सोडत नाही, काहीच वेगळं करत नाही, आपण कथकच करत असतो. तर मला असं वाटतं की प्रत्येक जॉनर बरोबर कथक खूप खुलतं. मला असं वाटतं की ते खूप ब्लेंड होतं कुठल्याही जॉनर बरोबर. सो ताई, हे जे एवढी सगळी स्पॉन्टॅनिटी आणि ऑन द स्पॉट तालाचं जे सगळं काम येतं, तर ते आय थिंक तुझं जे सुरेशजींकडचं ट्रेनिंग आहे, सो दॅट मस्ट हॅव रिअली हेल्प. कारण छंद, ग्रुप हे सगळं गुरुजींचा एक सत्खंड आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ती स्पॉन्टॅनिटीचं तुला नक्कीच, त्या स्पॉन्टॅनिटीमध्ये तुला या ट्रेनिंगचा पण नक्कीच उपयोग झाला असेल.
हो, म्हणजे तो एक खूप महत्त्वपूर्ण टप्पा आहे की म्हणजे पहिल्यापासून एक ते मला इच्छा होती की त्यांच्याकडे जायचं, पण खूप भीती वाटायची जायची त्यांच्याकडे. आणि समहाव बेबीताईचा खूप असा थोडासा त्यांना खूप बरं नसायचं त्या काळात. मी त्यांना विचारलं आणि मी सुरेशजींकडे जायला लागले. आणि मग त्याच्यानंतर बेबीताई गेल्यानंतर ची जी काही एक 7-8 वर्ष होती ती मी सुरेशजींकडे गायडन्स घेतला. आणि तर तो खूपच व्हॅल्युएबल, म्हणजे खूप इन्साइट्स त्यांच्याकडनं मिळाली. आणि नक्कीच त्यांची जी सूत्र आहेत, त्यांची ती डिसिप्लिन आहे ताला लयची, आणि त्याचा नक्कीच खूप उपयोग अजूनही होतो. इनफॅक्ट काही कंपोज करण्यात सुद्धा त्या प्रिन्सिपल्सचा खूप खूप खूपच, स्पेशली टेक्निकल ऍस्पेक्ट्स जे आहेत त्यामध्ये त्यांचा फार, म्हणजे ताल रचताना मुलींसाठी सुद्धा तोच एक पगडा असतो मनावर की कसं तालाला ट्रीट केलं पाहिजे, किंवा काय बंदिशी ह्या तालामध्ये कशा आल्या पाहिजे त्या तालामध्ये. हे अजूनही जमतं असल्यातला भाग नाही, पण त्यांचे विचार हे नक्कीच उपयोगी पडतात. आणि इतकं त्यांच्या काही तालयात्रासारख्या का प्रोडक्शन्समध्ये काम केलंय आणि सतत त्यांच्या समोर उभं राहणं, तर येस तो नक्कीच इम्पॅक्ट आहे. आणि मला तर वाटतं हे खूप, म्हणजे सुरेशी आहेत, नंतर राजेंद्र गंगानीजी त्यांच्याकडे पण ऍक्च्युली तो एक कोइन्सिडन्स घडला की त्यांच्याकडे मी शिकायला गेले. म्हणजे त्यांचं आणि बेबीताईंचं खूप खूपच छान नातं होतं, अगदी मुलासारखं मानायच्या बेबीताई त्यांना. आणि ते पुण्यात जेव्हा जेव्हा यायचं तेव्हा आम्ही खूप आमचं इंटरॅक्शन त्यांच्याशी होतं, एक वेगळंच नातं आहे त्यांच्याशी. तर हे जे कलकत्त्याला जे मी रशियनच्या अकॅडमीमध्ये शिकवायला गेले होते, तर त्याचं मी ॲक्च्युली खूप लांबनं असं जस्ट ॲडवायझरी ह्या लेवलवरती मी ते काम केलं होतं, पण मेन गुरु तिथले राजेंद्र गंगानीजी होते. तर त्यांच्या बरोबर काम करायचं म्हणल्यावर मला आधी त्या घराण्याचं आणि तितकं जवळ जायला पाहिजे त्या व्यक्तीच्या, म्हणून मग मी दिल्लीला जेव्हा मला शक्य झालं तेव्हा मी जायला लागले. आणि मला अजूनही खूप अभ्यास करायचा आहे जयपूर घराण्याचा, कारण बेबीताईंची बॅकग्राऊंड पण ती आहे आणि मला ते आणखी जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. तर त्यांचं पण इम्प्रेशन, म्हणजे त्यांचा असं खुला बाज आणि जे असं पाण्यासारखे असं ते स्टेजवर असतात, म्हणजे जस्ट अमेझिंग. म्हणजे ऍज अ परफॉर्मर म्हणून आपल्याला ते खूप इन्स्पायरिंग, म्हणजे ते परफॉर्मर आहेत मेनली, तर ते खूप इन्स्पायरिंग असतं. तर ती एक त्यांची पण ते स्पॉन्टिनिटी, गुरुजी असं सगळ्यांचंच, म्हणजे आणि समहाव मी तर मानते की मी प्रत्येक क्षणी ना प्रत्येक व्यक्तीकडनं शिकत असते. म्हणजे मी आय एम रिअली व्हेरी ग्रीडी टू लर्न फ्रॉम ईच ईच वन, की जे ज्यांनी खूप उत्तम काम केलंय. म्हणजे जे काही माझ्या जर्नीमध्ये समहाव तुमच्यासमोर असे ते देवासारखे उभं राहतात काही जण, तर तसे अतिशय अनेक व्यक्ती आहेत. त्यातलं मी शमाताईंचं नाव खूप घेईन, नंतर माझ्या ताया सगळ्या नीलिमाताई रोशनताई, की त्यांचाही गायडन्स खूपच, नंतर उमा दीदी, मी त्यांच्याकडनं काही दुर्गालालजींच्या काही उठाणी शिकले त्यांच्याकडनं. तर असं मला, म्हणजे मी मध्यंतरी राजेंद्र कंकाणीजींची एक मुलाखत पण ऐकली होती की तुम्हाला ना जिथनं जे काही मिळेल ना ते घ्यावं, त्याने तुम्ही फ्लरिश होता. तर मी तर म्हणेन की खूप, आय एम रिअली ब्लेस्ड, आय फील की मला प्रत्येक पायरीवर कोणी ना कोणीतरी असं मिळतं, योगेश समसेजीन सारखे आहेत, की मी जस्ट फक्त जाऊन त्यांची अटेंड करत बसते. शिकते का तर असं नाही, मी फक्त जाऊन बसते आणि ऐकत बसते. काय काय कळेल, झिरपेल, आणि कधी तुम्हाला ते तुमच्या अंगातनं बाहेर पडेल माहित नाही, पण बरोबर. हौस आहे मला याची खूप. ते आय थिंक प्रत्येक आर्टिस्टला ती एक हे पाहिजेच, ती भूक पाहिजेच, तरच आपण पुढे जाऊ शकतो. हो, खरंच खरंच, म्हणजे कायम स्टुडंट बनून राहणं हे कधी बरोबर उत्तम. आहे. ताई, आत्ताचं तुझं रिसेंट जे कोलॅबोरेशन आहे ऋत्विक फाउंडेशन बरोबर, आय थिंक शंकर महादेवन त्याचे फाउंडर आहेत का, आय एम नॉट रिअली व्हेरी मच श्युअर, पण ही इज अ मेजर पार्ट ऑफ दॅट असं मला वाटतंय, तर त्याच्याबद्दल थोडस सांगशील का?
बेसिकली ऋत्विक फाउंडेशनचे फाउंडर मिस्टर प्रवीण कडले आहे, टाटा सन्सचे चेअरमन, आणि त्यांनी हे ते फाउंडेशन सुरू केलं. आणि शंकर महादेवन ऑफकोर्स इज अ इंटिग्रल पार्ट ऑफ इट, ऋत्विक फाउंडेशन, दे सपोर्ट शंकर महादेवन अकॅडमी. आणि ऋत्विक फाउंडेशन इज बिन सपोर्टिंग मेनी लाईक बिग अकॅडमीज लाईक राशिद खानजी, नंतर वृंदावन हरिप्रसाद चौरसियांजींचं, तर खूप ह्या मोठ्या कलाकारांच्या अकॅडमीजना त्यांचा सपोर्ट आहे. आणि अनेक फेस्टिवल्सना ते सपोर्ट करतात ऋत्विक फाउंडेशन बेसिकली. आणि समा हा कोइन्सिडन्स एक की जेव्हा मी कलकत्ताला परफॉर्म केलं होतं तेव्हा प्रवीण कडले सर तिथे होते, आणि कोइन्सिडेंटली आणखी पुढच्या काही एक दोन परफॉर्मन्सेसना मी बँगलोरला केला परफॉर्मन्स, तेव्हाही ते समोर होते. आणि समहाव मी त्यांनी मला भेटायला बोलवलं आणि माझा एम वगैरे काय सगळं ते विचारलं की तू काय करतेस, आणि त्यांना परफॉर्मन्स आवडला होता, काम आवडलं होतं, तर माझा आणि त्यांचा एम म्हणजे मॅच झाला. ऑब्व्हियसली ते ह्या लेवलवर आणि मी आपलं माझ्या छोट्या माझ्या माझ्या कपॅसिटीनी काही ऑर्गनाईज करणं, काही इव्हेंट्स म्हणजे की शौनक अभिषेकीजींचं, राजेंद्र गंगानीजी वगैरे, असं म्हणजे दरवर्षी मी काही इव्हेंट्स ऑर्गनाईज केलेत किंवा चांगल्या स्पीकर्सचे काही कार्यक्रम करणं, ते बी त्यांचे स्थल काल ऊर्जा ह्या विषयावर मी त्यांचं 2 दिवसांचं हे केलं होतं की जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीच्या त्याचा जास्तीत जास्त लाभ व्हावा. आणि प्रचार प्रसार म्हणजे मी तसं पार्वती दत्ताबरोबर त्यांच्याबरोबर कोलॅबरेट करून मी पुण्यामध्ये क्रिएटिव्ह सिटीमध्ये इव्हेंट्स केले होते, मणिपुरी आणि गोटीपुआ डान्सर्सना इथे पुण्यात आणलं होतं, तर असे काही इव्हेंट्स केले होते. आणि समहाव आपल्याला माहिती आहे की फंड्स शिवाय आपण काही करू शकत नाही जास्त, पण मी माझ्या कपॅसिटीतनं जेवढं मला करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत होते. तर त्यांना हे सगळं सांगितलं की आणि ॲज अ परफॉर्मर म्हणून ऑब्व्हियसली माझं मेनली सोलो परफॉर्मर, आणि मग काही प्रोडक्शन्स कधी मनात आली तर करायचं, किंवा आणि अकॅडमी, असे 3 माझे एम आहेत की जे मला चांगल्या लेवलवरती मला ते काम करायचं. तर मग त्यांनी मला ऑफर दिली की ऋत्विक बरोबर काम कर, कारण त्यांच्याकडे ते डान्स च कधी त्यांनी केलं नाही काम, तर समहाव आय गॉट असोसिएटेड विथ दॅम. आणि मग त्यांनी सांगितलं नाही तू डिव्हिजन म्हणूनच काम कर, तर दॅट विल बी बेटर. तर मग मी ऍक्च्युली आय एम अ क्रिएटिव्ह ॲडवायझर ॲट ऋत्विक फाउंडेशन आणि मी डिव्हिजन म्हणून काम करतेच, पण जास्त करून त्यांचं म्हणजे शंकर महादेवन अकॅडमी आता हे त्यांच्याशी इतर असोसिएशन आहेच, जे ऋत्विक फाउंडेशन आणि शंकर महादेवन अकॅडमी SMA, तर त्या दोन्हीच्या कोलॅबरेशनमध्ये आम्ही आत्ता सम्मान ही कॉम्पिटिशन वर्ल्ड टॅलेंट हंट आम्ही आत्ता सुरू केली, की जेणेकरून ॲक्च्युली तुम्ही सगळ्या जॉनर्समधले काही खूप अपकमिंग आर्टिस्ट तुम्ही हे करू शकता, शोधू शकता, आणि त्यांना तुम्ही काही पुढे प्रमोट करणं, म्हणजे जेणेकरून कलाकारांना प्रमोट करणं आणि आर्ट फॉर्म्सना प्रमोट करणं हेच त्याच्यामागे उद्देश आहे. आणि शिवाय काही स्वतःच्या प्रॉपर्टीज आहेत ऋत्विक फाउंडेशनच्या की जे त्यांनी काही फेस्टिवल्स आणि कॉन्सर्ट्स आम्ही ऑर्गनाईज करतो ज्यातमध्ये सिनियर आर्टिस्टचे पण परफॉर्मन्सेस, एस्टॅब्लिश्ड आर्टिस्ट आणि अपकमिंग, अशा 3 कॅटेगरीजचे आम्ही परफॉर्मन्सेस आता ऑर्गनाईज करतोय. त्याला जस्ट 1-2 वर्ष झालेत, पण काही फेस्टिवल्सना त्यांचा खूप पहिल्यापासून सपोर्ट आहे. आणि ही आत्ता ऋत्विक फाउंडेशन त्यांनी जे फॉर्म केलं, तर त्या तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे ते फॉर्म करण्यामध्ये सुद्धा, त्या प्रोसेसमध्ये, आणि ह्या सगळ्या फेस्टिवल्स थोडेसे डिझाईन करण्यामध्ये माझा सहभाग नेहमी. आय वर्क ॲज अ कोअर मेंबर ऑफ ऋत्विक फाउंडेशन, तर असं ते असोसिएशन बनत गेलं. आणि ही इज लाईक अ गॉड, म्हणजे खूप खूप छान त्यांचे प्लॅन्स आहेत. आणि आय होप पुढे आम्ही अजून त्याच्यामध्ये खूप छान मी काम करू शकेन त्यांच्याबरोबर.
येस ताई, आम्ही पण वाट बघतोय सगळ्या फ्युचर कोलॅबोरेशन्सची, आणि अजून ऑब्विसली अजून काही वेगवेगळे इव्हेंट्स, काही कॉम्पिटिशन, सगळ्यासाठीच वी आर येस. ऑल्सो व्हेरी ईगर टू वी आर ऑल्सो व्हेरी ईगर मला टू एक मला शेअर करायला आवडेल इथे, म्हणजे मला असं हे काही मनात असं काही नाही, पण आता सन्मानमध्ये जे कथक आर्टिस्ट जे फायनलिस्ट आले आहेत ते आपल्या पुण्याचेच आहेत, दोन्ही ज्युनियर आणि सिनियर. तर पुणे हे पुणे तिथे काय उणे असं आपण म्हणतो, तर खरंच म्हणजे पुण्यामध्ये ते डिसिप्लिन आहे आणि खूप टॅलेंट आहे आणि ऑब्विसली ते दिसेलच. सो ताई, इट वॉज अ प्लेजर टॉकिंग टू यू, आणि खूप खूप शिकायला मिळालं तुझ्या तुझ्या सगळे एक्सपिरियन्सेस ऐकून, आणि इट वॉज व्हेरी इन्स्पायरिंग, आणि ऑल द बेस्ट तुझ्या सगळ्या पुढच्या कामासाठी. आणि मला थँक्यू तुला आणि संस्थेला सुद्धा की तुम्ही माझी निवड केलीत आणि मला हा प्लॅटफॉर्म तुम्ही मला मला योग्य मानलत ह्या प्लॅटफॉर्मच्या. सो आय एम रिअली थँकफुल आणि मला खूप मजा आली सगळं शेअर करायला आणि गप्पा मारायला. थँक्यू सो मच. थँक्यू ताई. येस, नमस्ते.